नमस्कार मित्रांनो, आज आम्ही घरच्या घरी एक इको फ्रेंडली गणपती बनवणार आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला क्ले कसं तयार करायचं हा व्हिडिओ दाखवला होता मातीपासून. हे बघा, असा क्ले तयार झालाय आपला. मग तर हा क्ले कसा तयार करायचा याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मिळेल व व्हिडिओ मध्ये तुम्हाला वरती जे आय बटन असतं ना तिथे देखील या व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या पण मातीपासून क्ले तयार करू शकता. लाल मातीपासून किंवा काळ्या मातीपासून असं क्ले तयार करू शकता. तर आज आम्ही इको फ्रेंडली गणपती कसं करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि या वर्षी आपण पीओपीचा गणपती आणण्याची रीत मोडून काढायची आहे व आपल्या निसर्गाला साथ देऊन आपण मातीपासून गणपती तयार करायचा आहे. पण आणि आज आम्ही सगळे लहान मुलं गणपती तयार करणार आहे. तुमच्या पण लहान मुलांना असे गणपती तयार करायला खूप मजा येईल. आपण यावर्षी मातीचा गणपती इको फ्रेंडली तयार करणार आहे, त्यामुळे तुम्हाला आपण घरी स्वतः मातीचा गणपती तयार केलाय याचा आनंद देखील घेता येईल व आपल्या निसर्गाला आपण साथ देणार आहोत. मातीचा गणपती तयार करून पीओपीचा गणपती आणल्यामुळे आपल्या निसर्गाला खूप त्रास होतो, खूप हानी होती. म्हणून आपण जो गणपती तयार करणार आहोत त्यामुळे निसर्गाला हानी होणार नाही आहे. आणि आपण यावर्षी गणपती बनवताना त्या गणपतीमध्ये बी पेरणार आहोत. हे बघा, जांभळाचं बी आहे ते आम्ही पेरणार आहोत गणपती. त्यानंतर आपण विसर्जन करताना कुंडीत विसर्जन करणार आणि त्याला रोज पाणी टाकायचं, म्हणजे त्या बीचं रोप उगेल. आणि मग वर्षभर सांभाळून पावसाळ्यात त्याला कुठेतरी निसर्गात लावून टाकायचं, म्हणजे त्याचं झाड उगेल आणि आपण त्याची जांभळं खायची आहे. खूप मजा येईल जांभळं खायला. आता आपण हे गोळे बनवून घेतलेले, हे पाटासाठी घेतलं, हे मांडीसाठी घेतलं, हे पोटासाठी घेतलं आणि हे चेहऱ्यासाठी घेतलं, हे हातासाठी घेतलं आणि हे छातीसाठी घेतलं, हे सोंडसाठी घेतली गोळा, हे कानासाठी गोळा घेतला आणि हे मुकुटसाठी गोळा घेतला.
आपला गणपती तयार झालाय. हे बघा किती छान झालाय ना. मला तर खूप आवडला गणपती. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओला फक्त लाईक नका करू, तर तुमच्या घरी देखील असंच गणपती तयार करा आणि खऱ्या अर्थाने इको फ्रेंडली गणेश उत्सव यावर्षी साजरा करा. आणि गणपती बनवताना तुम्हाला जो अनुभव आला असेल तो मला कमेंटद्वारे नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया.